स्पेशलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मी थोडे धना पावडर आणि बडीशेपची पावडर थोडी टाकली आहे, ओवा, मीठ आणि थोडीशी हळद धुवून आणलेलं होतं। आता ह्या अशा पद्धतीने आपण मळून घेतलेलं बघू शकता। शेवटी आपण थोडं तेल टाकून त्याला छान मळून घ्यायचं आहे। बट्ट्याचं पीठ हे आपलं रव्यासारखं थोडं जाडसर दळलेलं असतं। आता ह्या अशा पद्धतीने आपण बट्ट्याचं पीठ मळून घेतलेलं आहे। आता याच्या बट्ट्या आपण करून घेणार आहोत। ह्या अशा पद्धतीने आपण बट्ट्या करायच्या आहेत। आपण घ्या ग्लास। इथे बट्ट्या उकडण्यासाठी आपण अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे। त्याला छान उकळू द्यायचं आहे। नंतर याच्यात आपण बट्ट्या टाकायच्या आहेत, करून घ्यायचे। इथे बघू शकतो, इथं पाणी उकळलेलं आहे आपलं। याच्यात आपण आता बट्ट्या टाकून घेतलेल्या आहे। अशा पद्धतीने 2-3 जेवढ्या मावेल तेवढ्या टाकून घ्यायच्या आहे। आणि हे शिजून बट्ट्या जर शिजल्या ना तर वरती येतात, वरती आले की आपण समजून घ्यायचं की आपल्या बट्ट्या शिजल्या आहेत म्हणून। थोडं त्याला असं खालीवर करून घ्यायचं। इथे बघू शकता सगळ्या बट्ट्या आपण अशा उकळत्या पाण्यामध्ये उकडून घेतलेल्या आहेत। आता याचे आपण 4 भाग करणार आहोत। आणि आता याला आता आपण 4 करू शकतो, किंवा तुम्हाला 2 करायचे असेल 2 पण करू शकता अशा पद्धतीने। इथे बघू शकता, याला आपण आता तेलात तळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपण सगळे बट्ट्यांचे तुकडे करून घेणार आहोत। सगळ्या बट्ट्या आपण अशा पद्धतीने कापून घेणार आहोत। इथे बघू शकता बट्ट्या अशा पद्धतीने तळून घ्यायचे। तेल छान उकळून घ्यायचे, नंतर आपण त्याच्यात बट्ट्या टाकायच्या आहे। ह्या अशा पद्धतीने छान अशा बट्ट्या खमंग तळून घ्यायच्या। थोड्याशा लाल होऊ द्यायच्या, त्यामध्ये आपल्या छान तळल्या जातात आणि चवीला पण छान लागतात। अशा पद्धतीने आपण सगळ्या बट्ट्या तळून घेणार आहोत। अशा पद्धतीने ही बट्ट्यांची रेसिपी जर मला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। बट्ट्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त